नमस्कार, आपल्या सर्वज्ञ चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण माहिती पाहणार आहोत श्री लालबहादूर शास्त्री यांच्याबद्दल. थोर राष्ट्रभक्त लालबहादूर शास्त्री यांचा जन्म बनारसजवळ मोगलसराई या रेल्वे वसाहतीत एका कायस्थ कुटुंबात वडील शारदाप्रसाद श्रीवास्तव आणि आई रामदुलारी देवी यांच्या पोटी 2 ऑक्टोबर 1904 रोजी झाला. लालबहादूर 1.5 वर्षाचे असतानाच वडील वारले तेव्हा हे कुटुंब बनारसजवळ रामनगरला स्थायिक झाले. हरिश्चंद्र हायस्कूलमध्ये ते मॅट्रिकला असताना महात्मा गांधींनी असहकाराची चळवळ सुरू केली आणि शास्त्रीजी गांधीजीच्या विचारसरणीकडे आकृष्ट झाले आणि गांधीवादी झाले. 1925 त्यांनी मोठ्या कष्टाने काशी विद्यापीठातून तत्त्वज्ञानात शास्त्री ही पदवी मिळवली. विद्यार्थीदशेत डॉक्टर भगवानदास गोपालशास्त्री या अध्यापकांच्या आणि नंतर पुरुषोत्तम टंडन आणि लाला लजपतराय यांचा त्यांच्यावर प्रभाव पडला. लाला लजपतराय यांनी स्थापन केलेल्या सर्वंट्स ऑफ द पीपल या संस्थेचे ते 1925-26 आजीव सेवक झाले आणि अलाहाबादेत त्यांनी कायमचे वास्तव्य केले. मिर्झापूर येथे ललिता देवीशी त्यांचा 1927 विवाह झाला. त्यांना 4 मुले व 2 मुली झाल्या. शास्त्रीजींनी काही दिवस मुझफ्फर येथे हरिजन उद्याराचे काम केले. अलाहाबादला नेहरूचे मार्गदर्शन व सहवास. शास्त्रीजी 2 ऑक्टोबर 1904 रोजी वाराणसी येथे जन्माला आले. गांधीजीची जन्मतारीखही 2 ऑक्टोबर, पण दोघात 35 वर्षाचं अंतर. वयाने अंतरावर असणारे लहानगे शास्त्रीजी मनाने मात्र गांधीजीच्या जवळ होते. विवाहप्रसंगी आपल्या हुंड्यासंबंधी अटी सांगाव्यात असे ललिता देवींच्या वडिलांनी विचारताच शास्त्रीजींनी सांगितले, मला एक चरखा व खादीच्या सुताची लढी द्या. असा विचित्र हुंडा सांगणाऱ्या शास्त्रीजीवर गांधीजीचा खोल प्रभाव होता. कोवळ्या वयात त्यांनी गांधीजीचे विचार ऐकले आणि असहकार आंदोलनाचे ते खंदे पुरस्कर्ते झाले. 1925 ते काशी विद्यापीठाचे शास्त्री झाले. श्रीवास्तव हे त्यांचं मूळ आडनाव बाजूला पडले आणि पदवीप्राप्त शास्त्री आडनावानेच ते पुढे आले. पंडित नेहरूंची धर्मनिरपेक्षता व समाजवादी वृत्ती, पुरुषोत्तम टंडन यांची त्यागमयता व सुसंस्कृतता शास्त्रीजींनी आत्मसात केली. टंडन अध्यक्ष असलेल्या लोकसेवा मंडळाचे ते सदस्य झाले. टंडन यांच्या निधनानंतर त्या मंडळाचे शास्त्रीजी अध्यक्ष झाले. या मंडळामुळेच आपल्याला देशसेवेचे व कर्तृत्वाचे सौभाग्य प्राप्त झाले असे शास्त्रीजी अभिमानाने सांगत. देशसेवेसाठी अनेक वेळा त्यांना तुरुंगवास सहन करावा लागला. पोटच्या गोळ्याचे दुःख बाजूला ठेवून कर्तव्य भावनेने तुरुंगवास भोगणारे शास्त्रीजी तुरुंगालाच ज्ञान संवर्धनाचं संस्कार केंद्र मानत. कांट, हेगेल, बटार्ड रसेल, मार्क्स, लेनिन आदीचे ग्रंथ त्यांनी तुरुंगात वाचले. तेथेच मादाम क्युरीचे चरित्र भाषांतरित केले. चलेजाव आंदोलनाचा इतिहास अक्षरबद्ध केला. राज्यकर्ते ज्ञानाने व मनाने श्रीमंत असतील तर राष्ट्र उन्नत होऊ शकते हे पंडित नेहरू शास्त्रीजी यशवंतरावांनी सिद्ध करून दाखवले. स्वातंत्र्यानंतर शास्त्रीजींनी उत्तर प्रदेशच्या मंत्रिमंडळात गृह वाहतूक खात्याचे मंत्रीपद भूषविली. पंडित नेहरूच्या आग्रहाखातर ते काँग्रेसचे चिटणीस झाले. 1952 पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत त्यांनी पक्षाला मोठे यश मिळवून दिले. राज्यसभेवर त्यांची नियुक्ती झाली. ते रेल्वेमंत्री झाले आणि अरियालूर रेल्वे अपघाताची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पुढच्या लोकसभेत ते पुन्हा व्यापार व उद्योग खात्याचे मंत्री झाले, गृहमंत्री झाले. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी कामराज योजनेनुसार ते मंत्रिपदातून बाजूला झाले, पण नेहरूंची तब्येत बिघडत चालली होती. त्यांनी शास्त्रीजींना बिना खात्याचे मंत्री म्हणून पुन्हा मंत्रिमंडळात घेतले. माझे काम कोणते या शास्त्रीजीच्या प्रश्नावर नेहरूंनी भविष्याचा संकेत दिला, आपण माझेच काम करा. राजकारणाच्या सारीपाटावर राहणे महत्त्वाचे असते, पण तिथे शह देण्यात माणसे पटाईत असतात. 21 डिसेंबर 1963 या दिवशी एक जबरदस्त आव्हान नेहरू मंत्रिमंडळासमोर उभे राहिले. श्रीनगरच्या हजरतबल मशिदीतून 300 वर्ष जतन केलेला प्रेषित मोहम्मद यांचा पवित्र केस चोरीस गेला आणि दंगली उसळल्या. त्यात माणसे दगावली. 4 जानेवारी 1963 या दिवशी हा पवित्र केस पुन्हा मशिदीत आणून ठेवला, पण त्याविषयी स्थानिक कृती समितीने त्यांच्या खरे खोटेपणाविषयी साशंकता व्यक्त केली व प्रत्यक्ष दर्शनाची अपेक्षा व्यक्त केली.
सरकारने त्यांची मागणी फेटाळताच पुन्हा आदंगली उसळल्या. हे सारे प्रकरण नेहरूंनी शास्त्रीजीवर सोपविले. प्रसंग भावनेशी निगडीत होता. शास्त्रीजींनी तो मोठ्या धैर्याने आणि कौशल्याने हाताळला. 3 फेब्रुवारीला प्रमुख मौलवींना त्यांनी पवित्र केसाचे दर्शन घडविले आणि मौलवी कृतार्थ झाले आणि शास्त्रीजींनी महानायक झाले, पंतप्रधानपदाचे वारसदार ठरले. भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणून शास्त्रीजींनी 9 जून 1964 रोजी देशाची सूत्रे हाती घेतली. शास्त्रीजी असे एकमेव पंतप्रधान होते ज्यांचे मृत्यूनंतर दिल्लीत स्वतःचे घर नव्हते. मोटारीचे पुरेसे हप्तेही त्यांना फेडता आले नव्हते. खात्यावर पिढ्यानपिढ्या पोसणारा बँक बॅलन्स नव्हता. ते तत्वनिष्ठ राजकारणी होते. त्यांना नेहरूसारखे लोबस देखणे व्यक्तिमत्व लाभले नसेल, पण वैचारिक वैभवाच्या बाबतीत ते कुठेही कमी नव्हते. जय जवान जय किसान हा त्यांचा चैतन्य मंत्र होता. अन्न टंचाईवर मात करण्यासाठी त्यांनी भात खाणे बंद केले व भारतीयांना दर सोमवारी एक वेळच जेवण करण्याचं आवाहन केलं. आजही लाखो लोक सोमवार हे व्रत करून भारतीय लोक ते आदेश पाळतात, शास्त्रीजीची स्मृती जपतात. विनयशीलता, सत्यता, कोमलता व कणखरता यांच्या रक्तामध्ये होती. त्यांच्या सामर्थ्याविषयी शेजारी राष्ट्र संशयक होते, पण त्यांना शास्त्रीजीचे मनोधैर्य आणि खंबीरपणा मात्र ठाऊक होत नव्हता. पाकिस्तानने कच्छच्या रणात अचानक आक्रमण केलं आणि भारताला डिवचले. शास्त्रीजींनी संयम ठेवला, पण पुन्हा पाकने आपले लष्कर काश्मीरात घुसविले. शास्त्रीजीच्या नेतृत्वाची कसोटी पाहणारा हा क्षण इतिहासाने ठळकपणे नोंदविला आहे. तत्कालीन संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण यांनी त्यावेळेचं एक आठवण लिहून ठेवली आहे. परिस्थिती गंभीर झाली होती. शत्रूला अटकाव करण्याचा एकच मार्ग होता, तो म्हणजे विमानातून बॉम्बफेक सुरू करणे, आणि त्यासाठी आपल्या पंतप्रधानाची संमती घेणे आवश्यक होते. हवाई दलाच्या अधिकाऱ्यांना निर्णय 5 ते 10 मिनिटात घ्यायचा होता, पण संरक्षण मंत्र्यांनीच आदेश दिला गो अहेड आणि पंतप्रधानांना भेटायला गेले, परिस्थिती सांगितली. यावर पंतप्रधान शास्त्रीजींनी एकच वाक्य उच्चारले, अच्छा किया. इथे शत्रूला प्रतिटोला देण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पोलादी मन तर दिसतेच, पण त्यांची झटपट निर्णय क्षमता आणि सहकार्याबद्दलची विश्वसनीयता दिसते. 8-10 दिवसात दिल्ली सर करून पाहणारे पाकचे अध्यक्ष अयुब खान पराभवाने पुरते हादरले. युनूने युद्धबंदीचा आदेश दिला. पुढे ताशकंदच्या वाटाघाटीला सुरुवात झाली. शेजारी राष्ट्राचे संबंध मित्रत्वाचे असावेत या उदात हेतूने 10 जानेवारी 1966 या दिवशी ताशकंद करार झाला. पण नियतीच्या मनात काही वेगळाच करार होता. 11 जानेवारीच्या रात्री शास्त्रीजींना हृदयविकाराचा जोरदार झटका आला आणि ताशकंदमध्येच राजकारणातल्या या राजहंसाने आपले पंख कायमचे मिटले. ललितादेवीचं सौभाग्य गेलं. भारताने आपला तत्वनिष्ठ व या मातीशी इमान राखणारा एक नेता गमावला. मूर्ती लहान पण कीर्ती महान असणारे शास्त्रीजी आजही आपल्या कार्यातून आपल्या आठवणीमध्ये राहतात. माहिती आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.